वा रे वा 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 ती मस्त छान दिसते बघा, तरी पण छान आली आहे. एकदम भारी थाली झालेली आहे. तुम्हाला थाली रेसिपी आवडली का सांगा. नमस्ते. आज तुम्हाला चुलीवर आहे ना साधी आणि सोपी एकदम झटपट कोळंबी रेसिपी म्हणजे थाली करून दाखवते. कोळंबी थाली अशी तुम्हाला मी बनवून दाखवते. ते आता आपण बघूया. आता इथे बघा ही कोळंबी घेतली आहे आणि मोठी कोळंबी आहे. त्याच्यामध्ये आपल्याला हे आगळ टाकायचं आहे. थोडंसं टाकायचं, आगळ पण आंबट असतो. आलं लसूणची पेस्ट टाकायची आहे 1 चमचा. त्याच्यामध्ये आपल्याला मसाला टाकायचा आहे. हळद टाकते थोडीशी, अर्धा चमचा. आणि आपला हा मी ग्रेव्ही चिकन मसाला टाकते 1 चमचा. आणि त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं. हे आपल्याला मिश्रण मिक्स करून कालवून ठेवायचं आहे. पण पहिलं मी ग्रेव्हीसाठी कोळंबी काढली आहे ना, त्याच्यामध्ये पण थोडे मसाले टाकायचे आहेत. ते मी तुम्हाला मसाले टाकून दाखवते. नंतर मी हे कालवून तुम्हाला ठेवून दाखवते. आता हे ग्रेव्हीसाठी कोळंबी आहे ना, ह्याच्यामध्ये फक्त आहे ना काय टाकायचं माहिती आहे का, थोडासा मीठ टाकायचा, जास्त नाही, थोडासाच मीठ, कारण ग्रेव्हीमध्ये आपण मीठ वापरणार आहे. थोडासा मसाला, मिरची पावडर, थोडीशी हळद, बस एवढंच टाकायचं याच्यामध्ये. आता हे आपल्याला कालवून ठेवायचं आहे. याच्यात आलं लसूणची पेस्ट वगैरे नाही, कारण आपण ग्रेव्ही बनवणार आहे. हे आपलं एक झालं कालवून ग्रेव्हीसाठी कोळंबी. आणि ही आपल्याला फ्रायसाठी म्हणून आपण याच्यामध्ये सर्व मसाले वापरलेले आहेत. तिथे बघा रेसिपीची सुरुवात झाली आहे आणि आपली कोळंबी मॅरिनेट होते. तोपर्यंत इकडे आपण भाकरी भाजून घेणार आहे. तवा पण मस्त तापलाय. आता तव्यावर भाकरी टाकते. मस्त एक भाकरी झालेली आहे. अशी सर्व आपण भाकरी करून घेणार आहे. सर्व भाकऱ्या करून घेते. 4-5 भाकऱ्या होतील. आता जे आपण मॅरिनेट केलेले ना दोन्ही कोळंबी आहे, एक रश्श्याची आणि एक सुकी फ्रायची. त्यात पहिली आहे ना रस्सा बनवायचा, ग्रेव्हीवाला रस्सा बनवायचा. त्याची कोळंबी मी थोडासा त्याच्यामध्ये मसाला मीठ टाकलाय ना, ते पहिली थोडीशी फ्राय करून घेते हलकीशी. ही रस्स्यावाली आहे का? ती रस्स्यावाली आहे. ती कशी हलकीशी जरा फ्राय करून घ्यायची. आता पूर्ण गावभर गेला असेल सुगंध. जास्त फ्राय नाही करायची बघा, तव्याला चिकटत पण नाही, कारण थोडासा आपण त्याला मसाला वगैरे लावलाय ना. जास्त फ्राय नाही करायची, हलकीशी फ्राय करायची. आणि मग आपल्याला जी मेन फ्राय करायची ती कुठे? ती वेगळी, ती मॅरिनेट करून टाकून ठेवली आहे, ती आता फ्राय करणार. तर बघा ही आहे ना. हां ओके. ती आता आपली झालेली आहे फ्राय. त्याच्यावर ठेवू नको, कारण त्याच्यावर आहे ना आग येते. म्हणजे थोडंसंच आपण नावापुरती फ्राय करून घेतली. नावापुरती फ्राय करून घेतली. हॉटेलवाले असेच करून ठेवतात ना. हां, असे करून फ्रीजमध्ये ठेवतात. हां. ही आपली ग्रेव्हीवाली कोळंबी फ्राय झालेली आहे. आता ही वाली मेन वाली आपली. आता मेन वाली, तिला मी काय केलं माहिती आहे, नवीन आपल्या कोकणातली पद्धत. जशी आपण मच्छी फ्राय करतो ना तसं फ्राय करायचं आहे. इथे कसं गॅस नाही ना कमी जास्त करायला, तर अशी आग पाठी पुढे करायला लागते लाकडं. आता त्याच्यामध्ये तेल ओतते, थोडी कोळंबी फ्राय करून घ्यायची. आता इथे बघा मी तांदळाचं पीठ घेतलं आहे. त्याच्यामध्ये ही कोळंबी आहे ना अशी जरा डिप करायची पिठामध्ये, म्हणजे मग त्याचा मसाला निघत नाही आणि आपली कुरकुरीत पण होते. आता तांदळाचं पीठ लावून घेतलं आहे. आता आपण तेलामध्ये सोडूया.
आता बघा आपली कोलंबी फिरवते. एक दोन पीसच बास होतील मम्मी, हा है ना? खाणाऱ्याचं मन तृप्त होऊन जाईल. अरे वा, क्या बात आहे. एका थालीमध्ये ते 3-4 पीस असले तरी थाली एकदम सजली मग. हा अशीच आपल्याला सर्व एकदम व्यवस्थित फ्राय बी करून घ्यायचे आहेत ना. आता सर्व फ्राय करून अशीच घेते मी तुम्हाला दाखवते. वा वा वा, पूर्ण गावभर आता पूर्ण मम्मी एकदा सुगंध गेला असेल बघा. किती छान वाटतं, सुंदर वाटतं बघा. चला आता काढायची वेळ झाली. कशावर काढतो आपण आता? कानावर. अरे वा, मस्त मस्त एकदम मस्त. वा रे वा. तर पहिला पदार्थ झाला आपला थालीमधला ना. हा आता फक्त ग्रेव्ही बनवायची आहे आणि काजल भात बनवते मी. भाकरी हे सर्व इथे बनवलं. काजल भात बनवते आणि तुझ्यासाठी भाजी बनवते. माझ्यासाठी भाजी बनवते. तुझ्यासाठी कोणती भाजी बनवते ती? मटरची. ओके. आता कोलंबी ग्रेव्हीची तयारी. आता त्याच्यामध्ये बघा हे खडे मसाले म्हणजे काय काय घेतलं आहे. थोडासाच घेतला आहे. थोडासा जिरा, 1 तेजपत्त्याचं पान, 2 लवंग आणि 4 काली मिरी. ते बघा तेलात टाकले. चांगले तडतडले ना मसाले की त्याच्यामध्ये हे आता तुम्ही वाटण बघितलाच आहे ग्रेव्हीचं कसं बनवलेलं आहे ते. टोमॅटो, कांदा, लसूण, आलं, कोथिंबीर हे सगळं वाटण त्याच्यामध्ये. आपल्याला वाटप लागणार आहे. त्या वाटपमध्ये आपण काय काय घेतलं इकडे? कांदा, टोमॅटो, खोबरा, लसूण, आलं आणि कोथिंबीर. कांदा आपण किती घेतले मम्मी ते? कांदे 2 कांदे घेतले, 2 टोमॅटो आहे, थोडासा खोबरा घ्यायचा म्हणजे अर्ध्या वाटीतला अर्धा खोबरा घ्यायचा आणि कोथिंबीर आणि थोडी लसूण, आलं घ्यायचं. ओके. आणि हे सर्व आपल्याला आता एकत्र भाजून घ्यायचं. भाजायचं आहे. पहिला कांदा भाजल्यावर नंतर खोबरा भाजायचा आणि शेवटला टोमॅटो टाकायचा. ओके. आणि टोमॅटो पण भाजून घ्यायचा. ही बघ अशी कोलंबी साफ करून घ्यायची. हे बघ हातावर ठेव तुझ्या, ती अशी हातावर ठेव. बघा केवढी मोठी. म्हणजे फ्राय करून सर्व करायला किती मस्त ना. हा आपल्याला किती वेळ भाजून घ्यायचं? हे आता थोडं 2-3 मिनिटं, कारण आपलं ते वाटण भाजलेलं आहे ना. 2-3 मिनिटं फक्त ग्रेव्हीमध्ये असं फ्राय करून घ्यायचं तेलामध्ये. आता त्याच्यामध्ये मी मसाले टाकते सगळे. हा आपला घरातला मसाला, कोकणी मसाला. आता तुम्ही मालवणी मसाला पण घेऊ शकता. आपल्या घरात जो बनतो ना मसाला तो घेऊ शकता. आता मी त्याच्यामध्ये 2 चमचे टाकते. हळद पावडर. हा अर्धा चमचा, पाव चमचा हळद टाकायची. आणि हा चिकन ग्रेव्ही मसाला घेतलेला आहे मी, तो आता 2 चमचा टाकायचा. ते नसेल तर तुम्ही कोलंबी मसाले सुद्धा टाकू शकता. हा टाकू शकता. आणि नसेलच तर आपण गरम मसाला टाकायचा. आपला गरम मसाला असतो ना घरगुती बनवलेला किंवा आपण बाहेरून आणतो. चिकन मसाला, मटन मसाला, हे मसाले टाकले तरी चालतात. हा आता त्याच्यामध्ये हे आगळ आहे थोडंसं आणि हे आपलं आमसूल आहेत. आमसुलं आता आपले कोकमन असतील ना तर हे आता माझ्याकडे ना आंब्याची आमसुलं होती, ती मी आमसुलं घेतलेली आहे. जे आंबे सुकवलेले असतात कच्चे आंबे. जेवढे लागलेले आपले मॅरिनेट केलेलं ताट होतं ते, तो मसाला असा घ्यायचा काढून. आणि सर्वात आधी आपण हे फ्राय का केलं? कारण जर ह्याचं तेल उरलं असतं तर आपण ह्या रेसिपीमध्ये आपण वापरलं असतं म्हणून. पण मी कसं ते कमी तेलामध्ये, तेवढ्याच तेलामध्ये केलं. आता आपण कच्चा कांदा, कच्चा टोमॅटो घेतला असताना तर ग्रेव्ही बनवायला वेळ लागतो ना, म्हणून आपण असं थोडंसं भाजून असं वाटण करून घ्यायचं. आणि असंच वाटण आपण फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकतो ना. ठेवू शकतो. रशावाली ग्रेव्ही बनवायची आहे ना, त्यासाठी आपण पाणी टाकायचं. जेवढं आपल्याला ग्रेव्ही पाहिजे असेल ना भातावर घ्यायला वगैरे, चपाती भाकरीवर बुडवायला, तर आपण तेवढं पाणी टाकायचं. आता याच्यामध्ये मी कोळंबी टाकते, आपली फ्राय केलेली ग्रेव्हीची कोळंबी. आता लगेच आपण त्याच्यामध्ये मीठ टाकायचं. बघा वेळ लागत नाही.
चवीपुरतं मीठ टाकायचं, कारण त्याच्यामध्ये मीठ आपण नाही टाकलेलं आहे. आता याला किती वेळ लागेल आता बनायला पूर्ण? आता तरी 5 मिनिटं हवी. कोळंबी शिजायची आहे ना ती, थोडीशी आपण हलकी फ्राय केलेली आहे. आता बारीक गॅस करू नये ना, थोडा मीडियम गॅस करायचा असा. म्हणजे आता चूल आहे ना आपली, तर चुलीची लाकडं आहे ना जरा अशी पाटी ओढायची, पुढे नाही ओढायची आग. आणि जास्तच पेटत असेल ना तर थोडासा पाणी मारायचा आगीवर, पाटी लाकडावर असा, मग जरा त्याची आग कमी होते. हे बघा अशी जरा कमी करायची. आणि आता त्याच्यावरती झाकण ठेवते. किती मिनिटासाठी? 5 मिनिटासाठी. आता इथे आपलं सर्व जेवण झालेलं आहे. आणि आता भात आपला फक्त आतमध्ये आहे. इथे सर्व रेडी झालेलं आहे. ही आपली ग्रेव्ही कोलंबीची बघा, वा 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 ती मस्त छान दिसते बघा. तरी पण छान आली आहे त्याच्यावरती. आता ती वाफ आली आहे ना म्हणून ती दिसत नाही तुम्हाला, तरी एकदम सुंदर झाली आहे. सुगंध एवढा पसरला आहे ना. हे आपल्या भाकरी भातासोबत कॉम्बो आहे ना आम्ही. हां, आणि आता सर्विंग आहे म्हणून आम्ही शोधून शोधून कोलंबी त्याच्या टाकत आहे. नाही शोधून नाही, खाणार तुम्ही दोघंच आहेत ना, मग शोधायची गरजच वा वा, नाही. कोलंबी थाली अशी पाहिजे की डायरेक्ट हे भातावरती पण घेतलं आणि भाकरीसोबत सुद्धा खाल्लं तर. आणि एक्स्ट्रा लागले तर तुम्हाला बाजूला ठेवलेलं आहे थाली. तर तुम्हाला थाली कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि सर्वांनी पटकन जेवायला या, है ना. पप्पूच्या आधी बसलात तर. वा वा, तरी बघा किती छान वाटते बघा. मस्त झाली एकदम भारी थाली झालेली आहे. तुम्हाला थाली रेसिपी आवडली का सांगा. भाकरी आहे, आपला सॅलड आहे, कोलंबी आहे आणि एकदम मस्त, एकदम मस्त. मीठ वगैरे आहे का बरोबर? एकदम हाय झाल्या. असं वाटतं तंदुरी फ्लेवर आले त्याला. हां, मीठ मसालाचे कोटिंग लागले ना एकदम छान. आता भाकरी आणि आपला जो रसा झालाय ना ते बघा. आणि ह्याच्यातली पण आपण कोलंबी खाऊया. याच्यात मीठ बरोबर पडलंय का? बोट चाटायचं पण काम चाललंय. रेसिपी एकदम छान. तुम्ही सुद्धा नक्कीच बनवा आणि व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आणि बाय बाय. आम्ही आता लवकर जेवून घेतो. बाय बाय.